सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। कणकवलीत महामार्ग उड्डाणपुलाखालील अतिक्रमण हटाव मोहीम राबवल्यानंतर नगरपंचायतीच्या वतीने मंगळवारी दुपारी पेट्रोल पंपासमोर सार्वजनिक गणेशोत्सवाच्या ठिकाणी फळ व भाजी विक्रेत्यांसाठी तात्पुरती बसण्याची व्यवस्था करण्याचं काम हाती घेण्यात आलं होतं। त्यावेळी विक्रेत्यांसाठी जागेची मार्किंग करत असताना कणकवली येथील पत्रकार व्हिडिओ चित्रीकरण व फोटो काढत असताना त्या पत्रकारांना अपशब्द वापरून व्हिडिओ चित्रीकरण करण्यासाठी रोखलं गेलं। त्याचा कणकवली तालुका पत्रकार संघानं निषेध केला आहे। पत्रकार एकजुटीचा विजय हो। पत्रकार एकजुटीचा विजय हो। पत्रकार एकता जिंदाबाद जिंदाबाद। पत्रकार एकता जिंदाबाद जिंदाबाद। एखादी चॅनलचा माणूस म्हणून ओळखतच नव्हतो, एकाचं ग्रुप बिन काय नव्हतं आणि असे भरपूर लोक शूटिंग करत होते। त्यांना आम्ही नको म्हणून करून सांगलो। आता चॅनलवाले माहिती असताना तर मी सांगितलं तर शूटिंग करू नको, तर माझी चुकी होती। मला माहिती नसल्यामुळे माझ्याकडनं सांगला गेला की बाबा तू शूटिंग करू नको, तो मोबाईल काढलो मी थर्ड पर्सन असं वाटलं म्हणून मी एखादा बोललो। ते पत्रकार असतं तर मी असं बोललेच नसतं, तर माझ्याकडनं चूक झाली। कालचा जो विषय झाला माझ्याकडनं ऐका की शूटिंग करत होते त्या संदर्भात, तो माझ्या भूलचुकीमुळे झालेलो। माझी जरा तब्येत बरी नाही होती, मी असा लाईन लावलेला पण मी थंय कारण म्हाका सांगल्यानी JCB लावतात थंय मला ऐकला त्या टेन्शनमध्ये मी एक झालं आणि त्याच्यानंतर पत्रकारांका जर काय बोललं असेल तर म्हाका माफ करा। ऐकला माझ्या ह्याच्यानंतर कधीच असा व्हायचा नाही, कोणाच्या दबावाखाली मी माफी मागित नाही ऐकला। कारण कित्येक वर्ष मी एकत्र असे पत्रकारांबरोबर, माझा कधी काम त्यांचं नाही केले, मला तरी आरोप केला तो चुकीचं